नमस्कार. आज मी तुम्हाला थंडीत सर्दी, खोकला, घसादुखीपासून दूर राहण्यासाठी 2 कँडींची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोप्या आहेत या कँडी बनवायला. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिली कँडीची रेसिपी बघूया. हे मी 1 चमचा तूप घेतला आहे. आता हे वितळलं की यामध्ये मी 1 कप गूळ बारीक चिरून घेतला आहे. आता आपण वितळवून घेऊया हा गूळ. गूळ काळा बघून घ्यायचा, सेंद्रिय गूळ. आता हा वितळला आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर घातली आहे, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा सेंधव मीठ, 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला. साधारण अर्धा मिनिट. आणि आता गॅस बंद करून टाकायचा. व्यवस्थित मिक्स करायचं हे. आता हे आपण थंड करायला ठेवून देऊया. एकदम थंड आपल्याला नाही करायचं आहे. साधारण कोमट असेल तेव्हा आपल्याला ह्याच्या गोळ्या बनवायच्या आहे. हे बघा, असं घट्ट झालं. गोळ्या त्याच्या बनल्या पाहिजेत, एवढं घट्ट होऊ द्यायचं. आता आपण तूप लावायचं हाताला आणि छोट्या छोट्या सफेद वाटाणे एवढ्या गोळ्या बनवायच्या आहेत. हे बघा, पूर्णपणे थंड झालं तर त्या गोळ्या वळल्या नाही जाणार, म्हणून हे बघा अशा प्रकारे या छोट्या छोट्या गोळ्या आता बनवून घेऊया. ह्या झाल्या आहेत माझ्या ह्या गोळ्या बनवून. आता आपण अर्धा 1 तास सुकू देऊया संपूर्ण. हे बघा, ह्या सुकल्या आहेत. आता एक हवाबंद डबा घ्यायचा, त्यामध्ये ह्या गोळ्या स्टोअर करून ठेवून द्यायच्या. एअरटाईट कंटेनर घ्या आणि त्यामध्ये हे स्टोअर करून ठेवून द्या. खूप इफेक्टिव्ह आहेत. सर्दी खोकल्यापासून ह्या गोळ्या दूर ठेवतात. पचन चांगलं होतं या गोळ्या खाल्ल्यामुळे. तर तुम्ही नक्की करून बघा. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता आपण दुसऱ्या कँडीची रेसिपी बघूया. पॅन चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी अर्धी वाटी खडीसाखर पावडर घातली आहे आणि आता ही आपल्याला वितळवून घ्यायची आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. ही वितळली पाहिजे व्यवस्थित. सतत ढवळत राहा. खडीसाखर खोकल्यावर फार उत्तम असते. हे बघा, ही वितळली आहे. यामध्ये आता आपण 3 चमचे आल्याचा रस घातला आहे, 3 चमचे मध घातला आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे. आता हे पटकन ढवळायचं आहे, कारण की बघा थंड टाकल्यावर पटकन घट्ट होतं. त्यामुळे सतत ढवळत राहायचं आहे आणि मेल्ट झाल्यावर आपल्याला गोळ्या पाडायच्या आहेत. त्या पाडायच्या आधी पटकन जेव्हा गरम असतं तेव्हाच तुम्ही एका ताटलीला चांगलं तूप लावून ठेवून द्यायचं, किंवा ही प्रोसिजर करायच्याच आधी तूप लावून ठेवायचं. हे बघा, हे वितळलं आहे. आता आपण त्याच्या गोळ्या पाडूया. छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत आपल्याला, एकदम फार मोठ्या नाही करायच्या आहेत. आणि समजा जर गोळ्या पाडता पाडता जर थंड झालं मिश्रण तर परत पटकन गरम करून घ्यायचं, पण स्लो गॅसवरच करायचं, कारण की ते जळलं नाही पाहिजे. आता ह्या गोळ्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. 10 ते 15 मिनिटातच ह्या गोळ्या थंड होतात. ह्या बघा, ह्या गोळ्या झाल्या आहेत. आता आपण ह्या सेपरेट करून घेऊया. गोळ्या सगळ्या काढून घेऊया आणि छोट्या छोट्याच करायच्या आहेत गोळ्या. आता आपण ह्या प्लास्टिकच्या पेपरमध्ये रॅप करून ठेवूया, कारण हवेतल्या दमटपणामुळे जर तुम्ही असेच डब्यामध्ये ठेवल्यात तर त्या चिकट होणार, मेल्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे प्लास्टिकच्या पेपरामध्ये आपण रॅप करून ठेवायच्या. साधारण अर्धा कप खडीसाखर पावडरमध्ये 25 ते 30 गोळ्या होतात आरामात, आणि 10 ते 15 मिनिटातच या गोळ्या रेडी होतात. हे बघा, आता आपण ह्या सगळ्या गोळ्या एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आणि ह्या प्लास्टिकमध्ये बंद केल्यामुळे चांगल्या राहतात. तुम्ही चांगल्या बनवून ठेवून देऊ शकता. आता हे व्यवस्थित एका डब्यामध्ये ठेवून देऊया. ह्या गोळ्या तुम्ही जेव्हा सर्दी, खोकला किंवा घसा दुखत असेल तेव्हा ह्या गोळ्या उत्तम उपाय आहेत. किंवा तुम्ही जेवण झाल्यावर जशी आपण बडीशेप खातो तेव्हाही या गोळ्या खाऊ शकतो. तर तुम्ही ह्या गोळ्या नक्की करून बघा.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि आवडला असेल तर फोनच्या उजव्या बाजूला लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, तसंच बेल आयकन आहे, ते प्रेस करायला विसरू नका. तसंच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय. थँक्यू.